मुख्यमंत्री विजय रूपाणी यांनी सुद्धा हा निर्णय घेतलेला आहे। हिंदू मुलींचं अपहरण आणि धर्मांतर थांबवण्यासाठी आपलं सरकार लव जिहाद विरुद्ध कायदा करेल असं गुजरातचे मुख्यमंत्री विजय रूपाणी यांनी एका निवडणूक प्रचार सभेत सांगितलं होतं। त्यानंतर मोठ्या गदारोळात गुजरातच्या विधिमंडळामध्ये धर्म स्वातंत्र्य दुरुस्ती विधेयक मंजूर करण्यात आलेला आहे। 15 जून पासून म्हणजे आजपासून हा कायदा लागू झालेला आहे।